Now we are back with zero waivers. Sky Mandali. Sky Mandali. बैठी चालू में ओके किधर गए all red Portugal national of Portugal Sarcasmo बंद होते ही छोटा भाई तुमच्यासाठी
Renato Vega. Bruno Fernandes. Su. का आजच का वर्कला आजच का जायचंय कैसा चलेगा भाई उफ, अरे शुरू हो गया भाई शुरू हो गया ये
Virginia, Virginia. Pedro Neto, Nuno Mendes, Virginia, Bruno Fernandes, Nuno Mendes, oh, Pedro Neto. Yes, you are right. João Neves, Virginia, Pedro, oh, Fernandes. Hmm. Roberto Carlos. Hey, Junior, Pedro, Nuno Mendes, Cancelo, Cancelo.
Oh, दहा गोल मारला, 10 गोल. निवांत. नाही नाही नाही. मासू आकू, काय करताय, काय करताय, ए. Bruno Fernandes. यार काय करताय, अर. नूने नूने नूने. Hmm. Hmm. Bisa.
अरे बरण्या काय करतोयस? Cambe, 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 cambe. ए यार माईक कुठं पाडतोय? ए यार चांगलं खेळायला लागलेत. 'Cancelo, Araujo, Vitinha, Nuno Mendes. शांत झालं वातावरण आता. साहेब कुठं ऑफसाईड काय करतात तिकडे? 3-5. ए पेट्रिया, हाकऱ्या, काय करतीस? टाक तिकडे. ए यार पाडलं त्याला. ए यार बघा की पाडलं त्याला. काय चाललंय? पैसे, मुको मुको, मुकाव, अर अर. हम्म.
Sarajo, Renato, Diego Costa, Nuno Mendes, भाग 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 भाग. नून आहे नून आई शपथ. रोनाल्डो मागे काय करतोय? हम्म. खाऊन होती सारखं. चीन या जाऊन वेळेस काय हालतच नाही ती 2-3 पास थांबले ती काय. हा हा हा. हम्म. Mendes. नाही बघू फोन करेल तो.
जाऊया काय करूया बघू मॅच कधी संपते ते. आणि मी लई वैताग दिलाय मला. ठेवतो ना. हम्म? हा, बाहेर ठेवल्यावर आता चालायला लागली. खिडकी चालतच नव्हती. हा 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 ए हायड्रेशन ब्रेक. सेट डायरेक्ट टाइम आउट आलाय बघा. गावात. Bisaka wa Bisaka.
Bemba in bemba. Oh, Araujo, Araujo, Cancelo, वरना आह! You be. अरे कोस्टा नूनो मेंडेस अरे नाइन Cancelo clear. João Félix Lakiana. വേഗാല പാട്ടുള്ള Wan-Bissaka.
Oh, Renato Vega. Araujo. Neves. Cancelo. Renato Vega. Niemand killed by anyone. Bawa. Costa, Costa. Bisa-bisa गेला असता bisa-बिसानं. Hmm. Neves.
Cancelo, cancelo, cancelo. Mm, no. Mm,
अरे काय तर करताय का मारताय का भाई? Cancelo Silva. Team Congo. Jones. Hmm. कुठं काय लागलंच नाही. नाटकी उगाच. होते कॉर्नर आज. काय?
Ruben Diaz. काय संबंध ऑफ साइड. क्या देखने का कुछ बचा ही है. इधर तब बनाने का इधर इसको निकाल के
तो निकाल के लाने का फिर गया जाओ। राफेल लियो, लियो पण चालू शकतो. अभी तर रुबिन असला पाहिजे. हा शॉट काय सांगू. बोल की. अं,
काहीच नीट चालत नाही. मग चालू ठेवण्यात पण काय अर्थ नाही बाबा. असं वाटायला लागलं. काय म्हणजे काहीच चालत नाही. बाराला. बाराला संपते ना तेच. नाही नाही, बाराला जाते. लवकर काय तिथं काय अंडी आली. 12:30ला ती मोकळं होते तर. लग रहा है क्या कर- हम्म. नाही बाबा, असं खेळायला लागली ती. हम्म. चालवायची बाबा मॅच.
Oh, त्यांच्या स्क्वॉड मध्ये मुत्तुस्वामी पण आहे. मुत्तुस्वामी वेणुगोपाल अय्यर. कॉन्सेसाव. त्याला कोणाच्या जागी टाकायला लागले ती सिल्वा. तर जाओ फेलिक्स किंवा राफेल पाहिजे. राफेल रुबिन दियास पाहिजे. यार रेनाटो वेगा. क्या कर रहे ले भाई लोग.
मार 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 मार. ते केवढा आहे त्यो, त्याला कसं ढाकलून दिलं ते तुझं. हँडबॉल. ओ. वाचली. खेळण्यात भावानी टी. साहेबाच्या पायात बॉलच नाही. एक मागाशीच करायचं होतं सभी. जो फिलिक्स. काय केलंय ना. बॉल दिला. ए लय लाट टाकला. शट.
हट, हट, हट. रानटी आहे ती बाबा हीच आडवं पडते ती कशी पण. फिजिकल खेळते ती जास्त. टाकी भावा, काय येड्या फोकाची. ॲट ऑफ साइड भेंचोत. अरे थांब, थांब थांब, ऑफ साइड आहे. कुठं ऑफ साइड आहे? हा, इथं ऑफ साइड आहे. ए यार, काय किती काय काय खेळायला लागली ती एवढं खोलते ते. परत त्यांच कॉर्नर मारला. हम्म. ए यार. सादिकी. मुकाव गेला सादिकी. अरे बाबा. सब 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 सब. कुठे? नोनो मेंडेस. लई नाटकी करते नोनो मेंडेस.
लागले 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 भावाला जोरात. हम्म. हे काय बघायची गोष्ट आहे बे. 1/2 किलोमीटर बाहेर आहेत. रुबिन दियास, रुबिन दियास, रुबिन दियास पाहिजे. हम्म. की म्हणतात तिथं गंडकी.
हम्म. काय रोबोट ऐकतच नाही. बॉल पण टाकाली ना भावा यांना. हट. काय म्हणत आहो, काय खेळताय असं. काय वागणं बरं नव्ह. हे काय वागणं बरं नव्ह. हम्म, हम्म, हम्म. नोनू मेंडेस. लगेच काउंटरला पळते ते. हम्म. मुत्तुस्वामी, मुत्तुस्वामी, काय मुत्तुस्वामी. इथंच फॉल होता. आपल्याला लई मस्त चालल्या. ब्रुनो फर्नांडिस होता पाठीमागं.
हम्म. कशाला तिथं बॉम्बलायला जा. टाक ना तिकडं तस. रोनाल्डोला बॉल जात जाईना काय दोन मारलं दोन्ही बाहेर टाकले. लिंबू फिरवला कोणी तर. मेस्सीवाल्याने लिंबू फिरवला भावा. 20 मिनिट राहिले त्याला थांब फोन केला तरी सांगू थांब. येतो म्हणा 10 मिनिट. 12:30 वाजता येतो. जर्रा तिकडे मारायचं होतं हट. वाचलं. अंशेलो काय करतोय. 2500. कोणच नाही तिथं. मार मार. तडपड तडपड काय तर करायला लागले. एक गोल एक गोल. रोनाल्डो. 1 2 3 4 5 1 2 3. अरे काय या बाकुंबू बाकुंबू बाकुंबू. बिनकामाचे ते रुबिन दियास नाही भावा हट.
ए यार प्रो टाक की महागा कुठं टाक. लेव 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 लेव. मार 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 तूच मार. ला टाकायला पाहिजे होतं. ए अरे ए काही झालं रे. ड्रॉ भावा. एक 10 मिनिटं चालू भावा थांब. थांब झालं 10 मिनिटं राहिली. मार की तिथनच भावा. काय कंट्री मुत्तुस्वामी. जा जा पळ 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 लवकर. कसला फॉल. कशाचा फॉल.
हम्म, हे काय सब केलं फोकाच आहे. आता 5च मिनिटं राहिलेत का? 5 मिनिटं राहिलेत. अरे
2च मिनिटं आहेत, 88 मिनिटं झालीत. झाला. जाऊ जाऊ 2 मिनिट. एवढ्या लवकर आवरत नाहीत. भांडते ती भावा, रेड कार्ड आहे कोणाला तर. नरटात धरलं ते. सब चुकले.
कॉर्नर एकच कॉर्नर राहिला थांब झालं. केलं. 4 मिनिटं झाली, एकच मिनिट राहिला शेवट. टाक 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 लवकर. झालंच.